तर मित्रांनो, शुभ संध्याकाळ झाली. डायरेक्ट संध्याकाळी उठतो आपण. तर आज रविवार आहे. सकाळपासून संध्याकाळी कधी ब्लॉगच्या एडिटिंग मध्ये तर ब्लॉग टाकलेला, पण त्याला ब्लॉग आला. तर त्यामुळे कोणाला दिसणार नाही. तर पुढे 70 लोकांना दिसला, पण नंतर आला ब्लॉग. मला वाटलं नाही येणार, अर्धा एक तास ठेवला पहिला आणि नंतर आला आपण पब्लिक केल्यानंतर. तर त्याच्यामुळे तो मी काढून टाकला आणि सगळ्या क्लिप काढल्या मूवीच्या आणि आत्ता पोस्ट केल्या परत. तर जाऊन बघा, त्याच्यामध्ये फक्त रिव्ह्यू आहे माझा आणि थोडंसंच आहे क्लिप, फक्त जाऊन बघा तुम्ही. आणि आजचा व्लॉग बघूया, काहीतरी शूट करायचं काहीतरी शूट थोडंसं. आपला एक इंस्टाला मस्त केलाय माफिया वेकअपचा फर्स्ट व्हिडिओ मस्त गेलाय इंस्टाला. तर त्याच प्रकारे बघूया सेकंड पार्ट आपण करायचा प्रयत्न करूया शूट. तर संडेमध्ये काय नाही, सकाळपासून आरामच झालाय. तर बघूया आता काय, डायरेक्ट संध्याकाळी स्टार्टिंग झाली. तर बघू अजून काय होतंय आपल्या ब्लॉगमध्ये. तर बघत राहा ब्लॉग. तर मित्रांनो, आता इथं आम्ही खेळतोय लुडो. त्याची बनवते काय माहिती आहे बघा. 2 प्लेअर, ओनली 2 प्लेअर. 2 प्लेअर ॲडव्हर्टाईज झाले. आणि बाहेर आमचं चालू आहे थोडंसं कलर काम. कारण की होळीमध्ये या मुलांनी आम्ही गावी गेल्यावर सगळा रंगपंचमी आमच्या घरावर खेळली. त्याच्यामुळे थोडा कलर काम चालू आहे. तर बघूया आता लुडो मध्ये कोण जिंकते. दोनच सोडते नाही, दोन बाहेर आल्या. कसं काय कसं खेळली अशी तुमची काही येडी आहे? माझा ब्लू. चला चला चला, ले स्टार्ट. इथं ठेवा बोलू दिसत कोण नाही जिंकते. मला. दिसेल तर टेबल काय नावा आणू टेबल. काय काय म्हणतो. हे माझं खेळायचं नाही असं. पाचनी पुढे चालताना आणि हिला पडले 3 आणि मला आता इथे किती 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 पडतात. 1 काढलेला आहे. ही जाऊ दे पुढं. 4ने आलेलं आहे आणि 3नी ही चालव आणि 1 पडलेला आहे गाईच. आणि मला किती पडतात, 1 पडलेले आहे आणि मी इथं खेळणार आहे. तो माझा 1 डाव खेळ. मी चालवलं. तर 6ने आलो बाहेर आणि 4ने गेली पुढं. तर गाईज मध्ये मध्ये भेटू. आणि बघा मम्मी काय घेऊन आले मध्ये. काय कॅडबरी फ्यूज हे भाई, असं चिटिंग आहे भाई माझं चालत. त्यार चिटिंग आहे गाईज. लुडो गेम. आणि हे बघा आजचा थंबनेल हाच. हे बघा, कॅडबरीला शेपच नाही हो. हे मम्मीचं बघा. कशी खडबडी हा, अशी आहे बघा, जांभ्या दगडासारखी. आपल्या घराचा जांबा त्याकडे. आणि ही माझा डावाने मी 6 जाणार. माझी मर्जी ना, मी बाहेर काढेन नाही तर नाही काढेन. तू चालव ना फक्त. ती चालवती. आता गेम एकदम रंगीत आलेला आहे. आणि मला 1 पडला की उडवलं असतं मी रे यार. हिला 1च पडावा. डिंगरिंग आणि मला 2. 6ने बाहेर. 2 पड आणि उडवलाय. कुठे गेला मोबाईल मधनं. आणि 3 ना. नाही ना, आज कसं जाणार. आणि मला आता 6 पडले पाहिजेत गाईज. 5च पडलेत गाईज. तरी पण मी रिस्क घेणार आहे. रिस्क घेतो इतके. आणि 6 पडले तरी मला वाटतं 2 पडायला पाहिजे. नाही 2 6 पडलेत यार. आणि अजून एकदा डाव खेळायला लागेल. मला वाटलं आणि 5नी स्टार वर. आणि मम्मीने मला दिली थोडीशी कॅडबरी. ठीक आहे, तुला थोडी, मला थोडी. एवढी नको. मम्मी रे 5 पडले 5. मम्मीला आवडली नाही कॅडबरी गाईज. मला वाटते मग मम्मी बोलते मला नको आता. काय खेळणार? खेळलं 5 खेळलं ना. आणि 3नी स्टार वर जाऊ शकतो का आपण? नाही जाऊ शकत. गेम म्हटलं चुरशीचा झालेला आहे. थांबा आता काय, थोड्या वेळ भेटूया. लय मोठा होईल नाही तर. मला उडवलं. त्याला काय उडवलं? मी काय लगेच बाहेर येऊ शकतो, लगेच. मी तुझ्यासाठी ते संरक्षण लावून ठेवणार आहे बघा. 3 सोंगट्या घरात टाकलेल्या आहेत मी तुझ्या. आणि 6ने उडू शकते. आणि उडवलं परत घरात. जास्त घरात जायची घाई नाही करायची. 2 चालवतो. 6ने मी पळतो आणि 1ने ही परत चालवतो.
थांब आता तुला घरात ये ये पुढं थांब रे 1 2 3 4 2 आणि 6 आणि बाहेर आले गाईच मला आता सापडले पाहिजे गाईज गाईज एकच पडलाय गाईज चिटी माझी संगती चालवते माझी का चालवली ए भाई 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 बाग बाग अर्जुन आता नाही येऊ शकत अरे भाई तीच चालवा लागणार 4 पडले की खपला सुटली सुटली एक सोंगटी गेलेली आहे अरे ऍडव्हर्टाईज झाली काय झाली म्हणते विन झाले एकच सोंगटी गेली आता ते काय दाखवलं मग तसं ये भाई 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 ये ब्लिंकिट आ गया अरे ब्लिंकिट आलं क्लोज करू आपण ए विन कसं काय चल हे तू एकच याचं ठेवलं असशील साणे चाप्टर चल चीटर आहे चीटर चिटिंग केलेली फक्त एकच सोंगटी जायला घरात तेव्हा विन ठेवलेला आता मी बरोबर केलेले आता बघूया आपण. आता कारण की ते 2 सोंगट्या पण बाहेर पण होत्या पहिल्यात आता काय हा गेम बघू जरा क्लोज होऊ दे मग आपण बघूया मग दाखवूया आपण तर कारण की मम्मीला आमच्या जरासं मोबाईल बघायचा त्यामुळे आता आपण नंतर भेटूया थोडा क्लोज होते गेम क्लोज बघूच आपण आता बघूच चालू होईच 4 हे बघा गाईच माझ्या 3 कावड्या गेलेल्या मध्ये आणि परत एक पडलाय 2 मी सुटलेलो आहे आणि 1 पडला तर मी सुटणार आहे आणि हिचे 2 अजून बाहेर आहे ते नेण्याचा प्रयत्न चालू आहे आणि 1 मी सुटलोय फर्स्ट विनर गाईज ऍडव्हर्टाईज काय येते यार मध्ये गाईज मी जितलोय गाईज थांब एक विनर आलं पाहिजे नाही ते 4 तू एकच होता तुझं एकच होतं यार असं नाही चिटिंग नाही तर गाईज फायनली मी विन लुडो मध्ये मी जिंकलो मी जिंकलेलो आहे मान्य कर मी जिंकलोय मान्य कर म्हणजे तू पण मान्य कर मी जिंकलोय की नाही मेरे को काय माहिती नाही जिंकलोय मी गाईस तुमच्या समोर प्रूफ आहे आधीच काय नाही दाखवलं मग आधी पण जिंकले पण ती एक सोंगटी थोडी 4 सोंगटे सोडायची ना मम्मी म्हणजे मला काय माहिती नाही तरी आम्हाला विचार हे बघा बाहेर आमचं कलर पेटर बघा हे बघा चमकतायत ना एकदम हा असं काय नाही बरोबर आहे चला ऑन म्हणजे जिंकलो बाई तेच मी आता जवळ आलेलो आहे गाई परत सेकंड गेम मी जिंकतोय गाई सेकंड माझा हात गाय जाऊ का माझा हात पकडून ठेवलाय आणि गेम बघण्यासाठी लांबून पाहुणे आले चरम आलेलं आहे माझा ब्लर का होतोय कॅमेरा गाईच आता बरोबर झाला मंडळी हा कशा आहात सगळी मजेत ए जितलोय ही पण माझाच गेम घेते थांबा माझ्या हातानेच खेळू दे नाही तर मग हे मला हरवणार एकच पाहिजे कुठे आहे काहीच हे माझ्यासोबत काहीतरी मम्मी गाणं कॉपीराईट मम्मी गाणं मत प्ले कर आटीचा गेम थांब ना अरे भाई तू भाई डेंजर चाललेला गेम आहे असा दिसतंय मला वाटतं वहिनी जिंकणार आहे आणि वहिनीची हे माझ्यासोबत आणलं हिने घेतला खेळायला मला माहिती आहे हिच्यामुळे झालंय आणि हा आला इथं नमस्कार करा ह्याच्यामुळे माझं लक्ष गेलंय तुझ्यामुळेच गेलंय माझं लक्ष इकडून नाही ग तुझ्यामुळे झालंय तू लक्ष माझं इकडे घालवलंस का मगाशी उडवत होतो चिडायला मी हारलोय ह्याला तुम्ही ना अनफॉलो करा अनसबस्क्राईब करून टाका असं नाही फिटू झाले अजून डाव दे लय उडवले रे माझा डाव खेळली माझी डाव तुम्ही काय खेळत नव्हता माझी डाव अरे हा आला ना नमस्कार करत तर अजून एक राऊंड होतोय कसला टाय मग टाय झाला एक जिंकला झालं मग एक जिंकले 2 जिंकली चल ते एका कवडीचं थोडी असतं नाही बाई एक सोंगटी गेली की कसं काय जिंकलं 4 पण जायला पाहिजे की नाही तिने दुसरं ऑप्शन सिलेक्ट केलेलं एक गेले तर मी बघितलं नव्हतं पण मी जिंकली 2दा आता आपण चरणला पण घेऊ गाईच चरण चल एक डाव बस बघूया कोण जिंकताय दुकानात तू बोलवलं का कधी एवढ्या वेळा मी तुझ्या दुकानात कामावर नाही ऐक कामावर नाही येताना तुला किती वेळा भेटतो मी हा
कामावर येताना किती वेळा तुला भेटतो भाई, एकदा पण नाही दिला. बघितलं भावानो, भावांनो, गद्दारी करतोय हा दोस्ती असं दोस्ती नसतं, मध्ये गाईस. भावांनो. गाईस बघितलं ह्याला काय? डेली कामावर येताना चरण कोण भेटतो? मी भेटतो. हा. कोण भेटतो तुला ते भाय डेली? कोण येऊन भेटलं 2 दिवस सांग? हा, इथे तू- तुझ्यासोबत गप्पा गोष्टी कोणी मारल्या? ते काय नाही जाते अरे थांब ना, ऍडव्हर्टाईज आहे ते. असं असते लेडीजचं, बघितलं? माझं थोडं तरी कुठली आहे? आलं तरी नाही आहे ना. हे माझं रेड आहे, माझं रेड आहे. हे घे. हा, असं. फिरवलास. शरण भाई तेरा ये. हा, चल येईल खेळ. मेरा. हा येईल राहिलं खेळ. गाईज गेम चालू झाले गाईज, आणि ही माझं डाव खेळते गाईज. तिला सांगा तुम्हीच. सा तू चालूच का नाही मग? थांब ना. सा ए आजा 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 मेरे ढांगा टाका गाया. चरण आलाय. चरण बघूया आता हारतोय की नाही का, त्याला लवकर घरी पाठवू आपण. अरे अरे मला इथं कॅमेरा मधनं उलट दिसतं ना इकडं. हा. थांब ना, का माझा डाव खेळ तेव्हा. त्याचा डाव चालू आहे, माझा नाही. एक एक जिंकली तू हारला. चल एकदाच हरलं मी. दोन. मी दोनदा जिंकली. ते पण माझं मी ह्याच्यामुळे लक्ष नव्हतं म्हणून आता जितला असतो मी. बाई ते गेलं उडवायला. सा फा. गाईस गेम मोठा आहे. 6. अरे 6 का नाही पडत? चरण हे तुझ्या घरी. चरण तू घरी जा. हे चरणला 6 जायला लागलेत माझ्या बदले. 3 गाईस 6. सा आवऱ्यासारखे सहा मागता. परत 6. 3 चला गाईस नंतर भेटूया. अतिटर्जीचा सामना झाल्यावर आपण भेटूया इथे. भाई हे दोघं मिळून माझा गेम करतात काय. मी बाहेर येतोय, मला घरात टाकतात. बाहेर येतो हे घरात. बघ 6 पडले. हा आणि एकच पडला. चल 6 पडले. पळवतोय मी पळवतोय. पळवतो काय, बाहेर काढ ना. 1 चार. नाच 5 6 2 कुठे गेलं? 3 आता मी काय जेवायला जातो मला वाटतंय. चल थांब. अरे घरी 2 चालू नका. 1 एकनी बाहेर नाही येत. कोण बाहेर येते एक मी? थांबा तुम्हाला दाखवतो मी. मला एकदा बाहेर आलो ना मी. 6 4 हे सगळे 6 माझ्या वाटणीचे ह्याला येतात दादा. 4 पडले बघ. नाही नाही भावा 3 5 5 पडले 5 आणि 6 नाही नाही पडत. आम्ही जिंकल्यावर Guys, माझ्या पडतो. दोन. जादू टोना झाले गाईज. आम्ही जिंकल्यावर माझ्या पडतो. जादू टोना झालाय गाईज. 4 गाईज माझ्या जादू टोना झालाय. 6 पडले. पळवते 1 पडू दे. 4 येत माझे झालं बघ. आता मी उडवणार. ए अरे 2 अरे थांब आलेले ना. बाहेर पडव का ना असं करतोय? लय गाई झाली. 2 आणि 1 पळालोय मी घरी. घरी आपला नाही, स्टार. हा तुझ्या घरी. चालू तुझ्या घरच्या इथे गेलोय ना. चालू मग सहा पडून एक. पाचलो. ही आली होती 4 मागे वाईच. ही आली होती माझ्या मागे. आता मला 6 पडले पाहिजे होते फक्त. सारखं काय आहे ते सांग. मग मी आतमध्ये आहे ना. उडवण्यात तिला 4नी. जाण्याचं ना. हे असं चिटिंग आहे. तुम्ही माझ्यासोबत हे करताय तुम्ही. हे गेम माझ्यासोबत दोघांचं भिडू काय आहे? हा मला एकट्याला पाडलं इथं. थांब ना. मला एकट्याला पाडलंय. 2 मी जरा आतमध्ये जातो. अरे माझी डाव कुठे आहे? माझी डाव दे ना. माझी डाव कोण देणार? माझी डाव दे. 2 भावा 3 थांब ना. मला जाऊ द्या हा काय पाच पड. थांब ना. घरी. ती चालू. 5 पडलेत ना, मला थोडी 2 2 हे बघ 4 आहे. 1 2 3 4 घरी. तू आतमध्ये अजून 5 तो कपडा आता नाही ते. ते गाईस. काय काय हा आलाय खरं बोला, खरं बोला. ह्याच्यामुळे हारलोय मी. हा काय घेऊन आलाय माहिती? ते सहा पाहिजे, ते सहा पाहिजे. मी जिंकले. म्हणजे? हे मी जिंकले. मला सापडतात तुला पडायला पाहिजे. हावऱ्यासारखे 6 मागतात. झाला जाशील तूच घरी आता. मी जात नाही इथं. मगाशी कसा झालेला गेम? कसा गेम होणार? डुमडुम तेणे. एक जा घरी. चिडूम टडम. आता एकच आहे. 2च पाहिजे फक्त. एकच झालं. तरी पण मी 3 नेल्या भाई. 3 नेल्या. राहू दे, राहू दे. 3 नेल्या पाठवून येऊन. राहू तुम्ही दे. गेम करताय. अरे हा हिची सोंगची उडत नाही आणि ही सोंगची उडवत नाही. हे चतुर केला. नाही तिथं उडवत होतं. तू बोल जाऊ दे. हा जवळ झाला. मी नाही काय केलं. अजून गेम वाढला असता. चल. माझ्या समजा तुम्ही नाही चालवलं नाही होतं. तू पण हे केलंयस. नाही. यांनी मला ना राईस मला एकट्याला पाडले. कोण आहे का? मला वाटलं व्हिडिओ बंद झाला. तर मला एकट्याला पाडले गाईज.
दोनदा हारला चल ते मी हारलो नाही की ह्याच्यामुळे हारलेले दोनदा. आल्यामुळे नाही हारलोय. माझ्यामुळे नाही हारलं. पहिला डाव मी ह्याच्यामुळे हारलो तुझ्यामुळे तू आलास तेव्हा. कोण करत होता? नाही, कोणी मला कोण करत होता? एक माझ्या सहा आतमध्ये जाऊन पाहिजे, एवढी एवढे कशी पण आली? आवडीप्रमाणे नाही करायचं. सहा पाहिजे, सहा ही पाहिजे. मी कशाला ही चिडली मला ना हिच्या सॉंग तेवढं होतं ना अशी मारत होती गायची बघा इथं मारत होती अशी मारत होती बघा चिडलं की हा मारणारच ना. नाही अशी मारत होती मला आई चिडली. म्हणून जिंकली ना. पहिला गेमला शातीरपणी केलाय एकच चौकी घेतली की विनर असं ठेवलेलं तिने. एक नंबर चापलूस. ते तसंच होतं. आणि हा चष्मे चल बहादूर चल हा चष्मे बहादूर ह्याच्यामुळे मी दुसरा डाव मारलोय. ए बाबा तर मित्रांनो आजचा आपला जो ब्लॉग आहे तो लुडो खेळण्यामध्ये जरा मजा मस्तीमध्ये गेलेला आहे. ऋतू मी नंतर आलेला आहे. चरण जॉईनिंग झाले मजा मस्ती धमाल वगैरे झाले मजा आली. तर जो शूट आहे तो आपण उद्या करू कारण की आज थोडं कलर वगैरे चालू होतं ते ओळीला जरासं हे केलेलं त्याच्यामुळे ते काका आलेले त्याने मारून दिले त्याच्यामुळे लेट झाले. तर शूट आपला उद्या किंवा परवा करून टाकूया 100%. तर आजचा ब्लॉग करूया ये आणि हा कालच्या मूवीचा ब्लॉग टाकलेला मी मस्त गेलेला पण थोडा ब्लॉग आला कारण की तुम्हाला काहीच दिसणार नाही त्याच्यामुळे तो पूर्ण डिलीट केला आणि त्या मूवीच्या क्लिप डिलीट केल्या त्या ॲक्च्युली ब्लर करायला पाहिजे होत्या त्या मी डिलीट करून टाकून दिला. तर जाऊन बघा थोडासा छोटासा ब्लॉग आहे पण एन्जॉयमेंट आहे मस्ती आहे थोडीशी. तर बघा तुम्ही आणि कसं वाटतं ते पण सांगा. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काही सबस्क्राईब करत नाही तुम्ही सबस्क्राईब करा. शॉर्ट्स पण आणूया आपण नक्कीच 100% तुम्हाला आवडतील असे. आणि भेटू उद्या ऑफिसला जायचं. काळजी घ्या. शुभरात्री.